कन्या दैवी अंश असतो ना काही माणसांमध्ये, तसं अहिल्या देवींमध्ये तो दैवी अंश होता आणि म्हणून त्यांना होळकरांच्या त्या सुनबाई झाल्या. पण काही वर्षांमध्येच त्यांना विधवा व्हावं लागलं, कारण त्यांचे पती खंडेराव होळकर एका युद्धामध्ये मारले गेले. सती जेव्हा जायला निघाल्या त्यावेळेला सासरे मल्हार बाबा होळकर यांनी सांगितलं की बाळ, मी तुला सती जाऊ देणार नाही. गेला तो जसा माझा मुलगा होता तसं तू, मी सून म्हणून तुझ्याकडे पाहत नाही, तू सुद्धा माझी मुलगीच आहे, त्याच्या ठिकाणीच तू मला आहे. आपण म्हणतो की सतीची चाल राजाराम मोहन राय यांनी बंद केली, पण इतिहासाचा नीट अभ्यास करत जावा, आपली माणसं काही कमी नव्हती. मल्हारराव होळकर हे त्या काळातले पहिले आहेत की त्यांनी आपल्या सुनबाईला सांगितलं मी तुला सती जाऊ देणार नाही. आपलं कसं आहे, आपल्याला जरा वेगळं असलं काही की मग ते बरं वाटतं. आणि म्हणून मल्हार बाबा होळकरांचं योगदान आपण लक्षात घ्यायला कमी पडतो. पुढे आपल्या सुनेला त्यांनी राज्यशास्त्र शिकवलं, युद्धशास्त्र शिकवलं, समाजशास्त्र समजून सांगितलं. कितीतरी गोष्टी त्यांनी त्या सुनबाईला, विधवा सुनेला त्यांनी शिकवल्या आणि तिच्या हाती राज्यकारभार दिला. एकुलता एक मुलगा होता, पुढे तोही वारला. सरते शेवटी एक आधार वडीलच म्हणून ज्यांनी आधार आजवर दिला होता ते मल्हार बाबा होळकर, जे या महाराष्ट्राचे एक मोठे सरसेनापती होते. हे जे महाराष्ट्राचं राज्य सर्वदूर पसरलं, याला काही महत्वाच्या सरदारांनी जे काही आपलं शौर्य गाजवलं होतं त्यात मल्हार बाबा होळकरांचं नाव फार मोठं आहे. तेही वारले. म्हणजे आता अहिल्याबाई घरामध्ये एकट्या राहिल्या कर्तृत्ववान म्हणून, बाकी सगळे सामान्य. एवढं दुःख वाट्याला आल्यानंतरही ही माता कुठे खचलेली दिसत नाही. दुःखातून सावरून, स्वतःच्या जीवनात आलेले दुःख गिळून समाजाच्या सुखासाठी मात्र अहोरात्र प्रयत्न त्यांनी केले. जिथे पाणी नाहीये प्यायला, बारवा बांधला. नदीवर जाऊन पाणी आणता येत नाही, पाय घसरून माय भगिनी पडतात, तिथे घाट बांधले. मला वाटतं त्यांचं कार्य आपल्याला मान्यच करावं लागतं. भारताच्या एक महान पंतप्रधान इंदिरा गांधी, भारताला पंतप्रधान म्हणून जी काही कणखर माणसं मिळाली त्याच्यामध्ये इंदिरा गांधींचं नाव सुद्धा फार मोठं आहे. कणखर नेतृत्व, एक बाई, परंतु जग घाबरत होतं ते. विठाला म्हणून माणसानं आजचं कौतुक जरूर करावं, पण आजचं कौतुक करताना मागचं सगळंच विसरू नये. आणि आपण विसरलो म्हणून इतिहास कधी पुसला जात नसतो. म्हणून आजचंही कौतुक करावं, आज जे चांगलं काम करतायत, पण जे पूर्वी काही चांगलं काम झालंय, जे धाडसी काम झालंय. आमचे कीर्तनकार मार्गदर्शक महात्मे आहेत, त्यांनी चांगलं वाक्य वापरलं. ते म्हणाले, जगामध्ये कृती पुसता येत नाही. चांगलं काम जे तुम्ही करून ठेवलंय ती कृती कोणी पुसू शकत नाही, ते काम मान्यच करावं लागतं. तसं अहिल्याबाईंचं चांगलं काम हे आजही साक्ष देत आहे. त्या बारवा आजही आपल्याला गावोगाव पाहायला मिळतात, जुन्या आहेत. ते घाट आपल्याला पाहायला मिळतात, त्यांनी केलेले मंदिरांचे जीर्णोद्धार पाहायला मिळतात. तीर्थक्षेत्रामध्ये त्यांनी धर्मशाळा बांधल्या, अन्नक्षेत्र चालवले. गोर गरीब लोक त्यावेळेला अत्यंत अन्नधान्य मिळणं दुरापास्त गोष्ट असायची, लोक भुकेनं मरायचे. मला का सांगायचंय, व्यक्तिगत जीवनातले एवढे दुःख गिळायचे आणि समाजाला मात्र रोज सुख द्यायचं, त्याला किती मोठं अंतकरण लागत असेल. हे काही तुमच्या माझ्यासारख्या सामान्याचं काम आहे. आणि म्हणून या महात्म्यांचं, महापुरुषांचं आपल्याला काही टक्के जरी अनुकरण करता आलं तरी आपलं जीवन सार्थकी लागेल. आपण आपल्याच दुःखानं रडत असतो आणि आपण आपल्याच सुखानं हसत असतो. मोठी माणसं इतरांच्या सुखानं सुखी होतात आणि इतरांच्या दुःखानं दुःखी होतात. हा त्यांच्यातला आणि आमच्यातला फरक आहे. तुकाराम महाराजांचं वाक्य आहे. महाराज म्हणतात, सत्य बोले मुखे दुखवी अनेकांच्या दुःखे. सज्जन माणसं कशी असतात तर दुखवी अनेकांच्या दुःखे, इतरांच्या दुःखानं ते तळमळतात, हळहळतात.
आणि आणखी एका ठिकाणी महाराज म्हणतात, तुका म्हणे सुख पराविया सुखे अमृत हे मुखे श्रवण, अमृत हे मुखे श्रवण, दुसऱ्याचं सुख म्हणजे आपलं सुख आणि दुसऱ्याचं दुःख म्हणजे आपलंच दुःख. तेव्हा जीवनामध्ये सुख दुःख समजून घेण्यासाठी आणि समाधानानं जीवन जगण्यासाठी हे सगळे विचार फार आवश्यक आहे. माणसानं आपल्या कोशातून बाहेर पडलं पाहिजे. मी आणि माझं याच्यातून बाहेर पडून आपला शेजार धर्म, आपली गावकी, आपली भावकी, आपले नातेसंबंध, आपले स्नेहसंबंध, आपला समाज धर्म, आपला राष्ट्र धर्म, या सगळ्या गोष्टी जर का समजून घेतल्या आणि या सर्वांशीच आपण काहीतरी देणं लागतो या भावनेनं, छोटा माणूस असो की मोठा माणूस असो, तो जर काम करत राहिला तर त्याचं जीवन सार्थकी लागण्यासाठी त्याला वेगळं तप करण्याची गरज नाही. जीवन त्याचं सार्थकी लागलं म्हणून समजा, जीवनाचा शेवट गोड झाला म्हणून समजा. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, मानवी जीवनामध्ये काही संकट आली ती स्वतः निवारण करा. नाही स्वतः निवारण करता आली, भगवंताचा अंतःकरणापासून धावा करा, तो आपल्याला नक्की धावून येईल. अभंगाचं पहिलं